नमस्कार. शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. लॉकडाऊन सुरू आहे. 31 तारखेला अजून काय शिथिलता मिळणार आहे व्यवहारात हे आपल्याला समजेल. तोस्तर एकेका क्षेत्राची वाटचाल आपल्याला समोर येते. बांधकाम व्यवसाय असं हे क्षेत्र की जे शहराला त्याचा आकार देतं. हे क्षेत्र जसं खुलं होत आहे, त्याच्यात घडामोडी घडत आहेत, तसं त्याचे आव्हानं आणि अडचणी देखील समोर येत आहेत. मनुष्यबळाची अडचण आहे, वित्तीय अडचण आहे, लोक कसं बघतायत या क्षेत्राकडे, वेट अँड वॉच आणखीन वाढेल का काय, पण लोकांना घराची गरज भासलेली आहे, ते त्याच्याकडे कसं बघतील, मटेरियल मिळेल की नाही, वित्तीय पुरवठा मिळेल का नाही, इकॉनॉमीचं काय होईल, असे अनेक प्रश्न आहेत. पण हे प्रश्न घेऊन नुसतं चालणार नाही, तर त्याच्याकडे काहीतरी सोल्युशन्स घेऊनसुद्धा बघावं लागेल. आजच्या या कट्ट्यात हाच प्रयत्न, या व्यवसायाचे चॅलेंजेस, त्याची आव्हानं आणि त्याच्यावर असलेले काय पर्याय आहेत, काय सोल्युशन्स आहेत, याविषयीची चर्चा करणारा आजचा हा कट्टा. बांधकाम व्यवसाय, त्याची आव्हानं आणि त्याच्यावर असलेले उपाय याविषयीचा आजचा हा कट्टा. यामध्ये सहभागी होत आहेत रवी महाजन, जे क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष आहेत आणि रवी महाजन बिल्डर्सचे ते संचालक आहेत. तसंच यामध्ये सहभागी होत आहेत गौरव ठक्कर, जे डायरेक्टर आहेत ठक्कर डेव्हलपर्सचे, तेजस चव्हाण डायरेक्टर ग्रीन स्पेसेस, तुषार संकलेचा हे डायरेक्टर आहेत संकलेचा कन्स्ट्रन्स प्रायव्हेट लिमिटेडचे, आणि तसंच यामध्ये सहभागी होत आहेत शुभम राजेगावकर, जे सुयोजित ग्रुपचे एक यंग डायरेक्टर आहेत. आय एम शुभम राजेगावकर, मॅनेजिंग डिरेक्टर सुयोजित ग्रुप. दिस COVID-19 pandemic has affected a lot of sectors in the world. Our real estate sector also has been affected due to the same. The current real estate scenario in Nasik is better because the government has given us the permission to resume construction works. The supply of material has begun, and there's good momentum in construction activities. But earlier during the lockdown, it was a challenging time and we were a little worried because due to the situation, the laborers wanted to go back to the town, so retention of labor was a challenge and the production of material also was stopped. So that was one factor which was challenging for us during the lockdown, but thankfully it's better now. The silver lining during the lockdown was that we discovered that a lot of people from Nasik, a lot of talent, good talented people from Nasik who had moved abroad or to other major cities outside Nasik are willing to come back to the city. They want to come back to their own town because the COVID scenario in Nasik city is quite controlled. There are a lot of recoveries, so that is one good aspect. So there's a good number. There's a good demand for residential housing. Another thing that tells us is that a lot of people who lived in rented properties now want their own houses. So that is one more thing which is adding to the increase in demand of residential properties. There are going to be a lot of challenges post-COVID in the real estate sector. Retention of labor is one thing we should really concentrate on. To retain them, we should start the labor skilling activities. We should start skilling our labors in batches and so on and so forth. And we should just continue that process in order to retain them. We should have their own labors so that we have our own team of labors. And our construction activities are not, there's no hurdle in our construction activities. And one more thing that we should consider and we should work on is, or we could give it a thought on, is that there's a job insecurity amongst people. So people are not secured about their jobs. So that is one sentiment for people who are working. So that is one thing that could be really challenging in the future. So those are the challenges that need to be considered post-COVID.
देशदूतच्या संवाद या उपक्रमाच्या निमित्ताने बोलायला मला जी संधी दिली त्याबद्दल देशदूतचे धन्यवाद. आणि आय एम व्हेरी हॅपी टू बी शेअरिंग माय व्ह्यूज ऑन व्हॉट रिअल इस्टेट ऑर कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री लुक्स लाईक पोस्ट कोविड. कोविडनंतर आपली एकंदरीत जीवनशैली ही बदलणार आहे. एंटायर लाईफ इज गोईंग टू चेंज बिकॉज देर आर अ लॉट ऑफ थिंग्स प्रॅक्टिसेस जे आपल्याला आणावे लागतील आपल्या जीवनामध्ये. आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी चेंज होणार आहेत. रिअल इस्टेट पॉईंट ऑफ व्ह्यूनी आय फील पोस्ट कोविड द वे मार्केट हॅज रिॲक्टेड टू कोविड आय थिंक लोकांचा भरोसा हा रिअल इस्टेटकडे थोडासा जास्त राहणार आहे. लोकांना 2 महिने 3 महिने अजून किती काळ आत घरात बसावं लागेल, कसं लॉकडाऊन होईल, हळूहळू शिथिलता वाढेल, परत केसेस वाढले की परत याच्यामध्ये काही बंधनं येतील, तर त्याच्यासाठी किती दिवस आपल्याला घरात बसावं लागेल माहीत नाही. बट पीपल हॅव अंडरस्टूड दॅट होम इज माय सिक्युअर्ड प्लेस. आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं की लोक त्यांच्या घरामध्ये आता जास्त इन्व्हेस्ट करतील. आणि हाय, आय एम तुषार संकलेचा फ्रॉम संकलेचा कन्स्ट्रक्शन्स प्रायव्हेट लिमिटेड. थँक्यू देशदूत फॉर गिविंग मी अन अपॉर्च्युनिटी टू टॉक ऑन द रिअल इस्टेट. सो कमिंग टू द फर्स्ट क्वेश्चन, दॅट हाऊ डज रिअल इस्टेट सिनॅरिओ लुक्स लाईक इन द लॉकडाऊन पिरियड. आय थिंक रिअल इस्टेट सिनॅरिओ इज व्हेरी मच द सेम ॲज ऑल द इंडस्ट्रीज, अदर इंडस्ट्रीज आर. In the lockdown period, first 15 days, it was, people were more engrossed and involved into their family and everything. But probably post first lockdown, I am seeing a lot of good movement into the real estate sector, especially with the inquiries that is flowing in into our mailbox. So real estate scenario per se, housing needs are definitely going to go up. And I find no reason that why people won't get into again back into investments into real estate, also into housing sector, also into other kind of investments which people generally do. Second important, post lockdown, I again feel that it is very important that we get back all the labors, who are doing this entire construction for us, back to work, because this is going to be a major challenge for all the real estate developers tomorrow to start with the construction and finish off in the given period of time. This period has changed a lot of things, and I personally feel not only this, but marketing your city as a whole, marketing your product as a whole, and reaching out to people and giving them all the solutions which they need for their home, for their commercial spaces, offices, everything would be a great challenge. Third important, the most important part, the solution for this entire thing would be association should come out openly and talk about the cities and market it to a different level. Because if you see Nasik, real estate in Nasik is majorly not only driven by the people from Nasik, but also driven by people from North Maharashtra, Bombay, Pune, Aurangabad, everywhere. So we will have to reach out to people out there, say how Nasik has done in this COVID period, how Nasik is the best city to live in, how the lifestyle here is good, affordable and comfortable. So I think this solution probably might work for real estate. Thank you so much. Namaskar. पहिले तर मी देशदूतचं अभिनंदन करतो. त्यांनी हा देशदूत कट्टा हा जो इनिशिएटिव्ह घेतला आहे याच्यामुळे भरपूर विषय भारतातले आणि विदेशातले विषय आपल्यासमोर येत आहेत. आजचा जो विषय आहे कन्स्ट्रक्शन, तर आत्ताची सिच्युएशन अशी आहे की कन्स्ट्रक्शन रिलेटेड लेबर आणि मटेरियल हे याचं शॉर्टेज भरपूर आहे सिटीमध्ये आणि भारतभर आहे हे. आणि याला परत नीट येण्यासाठी एक वर्ष तरी लागेल. पण दुसरी गोष्ट, एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कन्स्ट्रक्शनमध्ये किंवा रिअल इस्टेटमध्ये वेगवेगळ्या प्रकारची इनोव्हेशन आणि टेक्नॉलॉजी इन्व्हॉल्व होणार आहे. फॉर एक्झाम्पल, आपण आता क्लब हाऊसमध्ये किंवा एका सोसायटीमध्ये क्लब हाऊस किंवा जिम फॅसिलिटी किंवा स्विमिंग पूल ही एक खूप महत्वाची गोष्ट असते.
पण याच्यापुढे एका सोसायटीमध्ये एक मेडिकल फॅसिलिटी ही लागणार आहे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट असणार आहे. सेकंडली आपल्याला आपले जे वर्कर्स आहे किंवा आपले जे कामगार आहे, ड्रायव्हर आहे, कुक आहे, तर यांच्यासाठी एक स्टेईंग फॅसिलिटी हा पण एक ही पण एक सोसायटीमधली एक महत्वाची फॅसिलिटी असणार आहे. आणि दुसरं एक आता इकोसिस्टीम प्रत्येकाला डेव्हलप करावं लागेल, प्रत्येक सोसायटीमध्ये किंवा एक घर असेल किंवा बिल्डिंगमध्ये स्टँड अलोन बिल्डिंगमध्ये. इकोसिस्टीम म्हणजे काय? तिथे मिळणाऱ्या किंवा आपल्या आपल्या सोसायटीमध्ये आपल्याला आपलाच भाजीपाला मिळेल, किंवा कंपोस्टिंग तिथे करावं लागेल तर कंपोस्टिंगसाठी जागा लागेल, किंवा सोलर पॅनल्स विच विल जनरेट इट्स ओन इलेक्ट्रिसिटी, अशा भरपूर गोष्टी आहेत की ज्या आपल्याला एका इकोसिस्टीम ते डेव्हलप होईल की कोणावरती डिपेंडन्सी राहणार नाही. तर आय थिंक की दिस इज द नेक्स्ट सिच्युएशन ऑफ रिअल इस्टेट अँड कन्स्ट्रक्शन विच विल व्हेरी सून कम आणि वी हॅव टू अडॉप्ट द सिच्युएशन. थँक्यू. नमस्कार. देशदूतच्या सर्व वाचकांना माझा रवी महाजनचा नमस्कार. हा एक खूप चांगला उपक्रम आपला आहे, त्याबद्दल मी प्रथम देशदूतचे खूप आभारी आहे की मला संवाद साधण्याचा एक आपण मला एक चान्स किंवा मौका दिलेला आहे. आजचा विषय जो आहे तो बांधकाम व्यवसायात ही जी काही अभूतपूर्व लॉकडाऊन काळा झाला आहे त्याची निर्माण झालेली आव्हाने खूप आहे असं मला वाटतं, कारण की ह्या बांधकाम क्षेत्रामध्ये गेल्या 7 दिवसापासून हा व्यवसाय पूर्ण ठप्प झालेला आहे. मध्येच बांधकामाला 15 दिवसापासून परवानगी दिलेली होती, परत आता उद्यापासून तो बांधकाम बंद करण्यासाठी हे केले बांधकाम बंद करावं अशी कलेक्टरांची ऑर्डर आलेली आहे. तर त्याच्यामुळे अनिश्चितता खूप आहे. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा आम्हाला प्रश्न उद्भवतो आहे की जी काही मजुरांचा प्रश्न आम्हाला सर्व प्रामुख्याने भेडसावतो आहे, त्यामध्ये मजुरांचे स्थलांतर किंवा ते मायग्रेट झालेले आहे. आमच्या बांधकाम क्षेत्रामध्ये बरेचसे मजूर हे UP, बिहार, मध्य प्रदेश येथून आलेले असतात आणि सध्या ते गावाला गेलेले आहेत. त्यांच्या मनामध्ये पण एक भीती कोरोनामुळे निर्माण झालेली आहे आणि सध्याच्या काळामध्ये बांधकामावर मजूर हे अत्यंत कमी प्रमाणात मिळत आहेत आणि जे पण इथे आहेत त्यांचे पण रेट्स वाढलेले आहेत. साधारण ही परिस्थिती अंदाजे ही साधारण 2 ते 3 महिन्यापर्यंत चालेल असं अंदाज आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की बांधकाम चालू जरी झाले तरी पण जो काही कस्टमरचा ओढा आहे तो पण कितपत आणि कधी चालू होईल कधी होईल याची अनिश्चितता नक्की आहे, कारण की प्रत्येकाला नोकरीचा व्यवसायाचा प्रश्न भेडसावतो आहे. सगळी अनसर्टेनिटी असल्यामुळे कस्टमर थोडे दुरावलेले गेलेले पण आहे. हे असे काही मोठे आव्हानं आहेत, त्यात मटेरियल मिळत नाही आहे, ट्रान्सपोर्टेशनचे पण प्रॉब्लेम आहेत. पण याच्या पलीकडे जाऊन आम्हाला पुढचे जे काही वाटतं की हे जे काही लॉकडाऊनमध्ये किंवा करोनामुळे घराची किंमत वाढलेली, प्रत्येकाला घराचं महत्त्व कळालेलं आहे आणि प्रत्येकजण घरात सुरक्षित राहण्याचं ठिकाण ह्या करोनाने जे सांगितलेलं आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे घर आहे. मग त्याच्यामुळे ह्या 2 महिन्यामध्ये प्रत्येकजण आपल्या घरामध्ये आपल्या फॅमिलीबरोबर राहतो आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला ह्या घराची व्याप्ती मोठी व्हावी अशी वाटते, कारण की तीच एक सुरक्षित ठिकाण आहे. आणि पुढच्या काही काळामध्ये नक्की जेव्हा सगळं सुरळीत चालू होईल तेव्हा घरांची डिमांड नक्की वाढेल आणि हा व्यवसाय नक्की जोमाने पुढे जाईल अशी मला खात्री आहे. हा जो काही काळ आहे ही संक्रमण अवस्था थोड्या काळापुरतीच आहे, याच्यातनं पण चांगला म्हणजे अपॉर्च्युनिटी मिळून आम्ही याच्यातनं पुढे नक्की मार्ग करू अशी आशा. धन्यवाद. जसं सगळे सांगतायत आव्हानं तर खूप आहेत, मनुष्यबळाचं खूप मोठं आव्हान आहे. परप्रांतीय लोक जे या व्यवसायात जास्त काम करत होते ते परत गेले, ते येतीलही कदाचित काळांतराने, पण आज रोजगाराच्या संधी या क्षेत्रात उपलब्ध आहेत. दुसरीकडे असं होत आहे की घराची गरज सगळ्यांना जाणवलेली आहे पण तरीसुद्धा आत्ता इन्व्हेस्ट करायचं का नाही याबाबत लोक साशंक आहेत, वेट अँड वॉच पॉलिसीमध्ये आहेत, हे कधी संपेल. मात्र या सगळ्या व्यावसायिकांना याची खात्री आहे
की लोक पुढे येतील, कारण की घर हेच सुरक्षित जागा आहे हे त्यांना या करोना पॅन्डेमिकने दाखवून दिलेलं आहे. या बदलत्या काळाच्या घरांमध्ये, त्या जागांमध्ये, स्पेसेसमध्ये काय गरज असणार आहे, ती गरज हे व्यावसायिक कशी भागवू शकतील याच्या विचारात आता हे सगळे अटकलेले आहेत. मग तिथे काहीतरी मेडिकल फॅसिलिटी असेल का, तिथे आणखीन काय वेगळेपणा असेल का, निश्चितच आता हा विचार इकडे बदलणार आहे. वित्तीय पुरवठा कसा होईल, मटेरियल कसं मिळेल, भाव कमी जास्त होईल का नाही, याबाबत सगळी चर्चा हे बांधकाम व्यावसायिक सरकारबरोबर करत आहे. यातून मार्ग निश्चितच निघेल आणि अशी आशा करूया की येणाऱ्या काही काळामध्ये हा हे क्षेत्रसुद्धा सुरळीत चालेल. मात्र जसं ही सगळी व्यावसायिक सांगत आहेत, या क्षेत्राच्या वाटचालीतसुद्धा यांना फार मोठे बदल घडवून आणायला लागतील हे निश्चित. या कट्ट्यात तुम्ही सगळेजण सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद.